हड्या दुखलंच लागलं. किती उद्या हाडू बस टेन्शन घे नका तुम्ही जाता दोन येणार हॉस्पिटल वर्षा रोहित ए रोहित रोहन तू सर क्यों देना आणि तुझे दादा डायरेक्ट नवा नाकू लागलं तू अरे कविता हाय अरे रोहन हा तुझे भाव रे तू असं किती करता तुझे दात म्हणतो कोण लाज जात वेद कोण ना गेलो अरे तू काय हात किती झाला आणि तू 100 रुपये नेला अरे ओ सोरवेला चल बापाल तुला सोरवेला तू अशी किती करत रे की झालं तुका सांग रे तू कोण म्हणून सांगू नको पुता हा तुझे भाव रे हा तुझे भाऊ चल हट बावले तू दुश्मन मगल दुश्मन ही घरची कोण तुझे तोंडावर असं उलटे बरे दिसते ना काय गेला तुझे बरे जातात ना आणि तुझे कुठे खुशा करते मागे जीव तयारच रे मागे जीव तयारच स्टँडर्ड पोलीस तू रेडी कडे सगळे अंगल असते सगळं मार करून घेतला आज ते मी काय नाही करा तू बरं का उल्हापुरा तू बरं का उल्हापुरा काय फरक पडतो तू अशी किती करत रे सांग रे किती तुका सांग पूरा आस्ती तुमच्या नावावर करून पूरा पैसा भाग गेला आज ते तुकडे बी नाही करा नगीले आज ते कुतुरवते
शिक्षण तरी त्रास घेणे त्यात भावाक तू घराच्या बाहेर बस पण सांगू लागला खुदा हा तुझं पाय पडतो कोण नाही मला लोक लोक वैता गेला यांच्यात अशी काय काय पाय पडतो तुझा पाय पडता पाय पडतो राज वैता गेला यांच्यात Oh,